नमस्कार मित्रांनो, रिस्पेक्ट हेल्थ या चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शनमुळं लवकर लहानापासून मोठ्यापर्यंत खोकला यायला सुरुवात होते. हा खोकला इतका त्रासदायक असतो की सातत्यानं ढास चालू असते. खोकल्याची उबळ काही केल्यात थांबत नाही. छातीमध्ये कफ साचलेला असतो, घशामध्ये कफ साचलेला असतो. अशा वेळी काय करावं हे समजत नाही. अगदी साधा आणि सोपा घरगुती उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच या उपायाने तुमची खोकल्याची उबळ ही एका मिनिटामध्ये थांबेल, इतका परिणामकारक असा उपाय आहे. बघा, आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तो मीठ. आपल्याला हा उपाय करण्यासाठी मिठाचा उपयोग करायचा आहे. बघा, साधारणपणे फक्त चिमूटभर मीठ आपल्याला ह्या उपायासाठी लागणार आहे. या मिठाचा वापर कसा करायचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, आपल्याला हे चिमूटभर मीठ तोंडामध्ये ठेवायचं आहे. तोंडामध्ये येणाऱ्या लाळेसोबत थोडं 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 करत हे मीठ आपल्या घशातून पोटापर्यंत गेलं पाहिजे. 50% खोकला हा इथेच कमी होतो. बघा, हा खूप चांगला उपाय आहे, तुम्ही करून बघा. आपल्याला हे पूर्णपणे लाळेसोबत मिक्स झालेलं मीठ हे पोटामध्ये घ्यायचं आहे, घशामार्फत पोटामध्ये घ्यायचं आहे. याच्याने फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. खोकल्याची उबळ ही एका मिनिटामध्ये थांबेल. जर तुम्हाला अजून वाटत असेल तर 3 ते 4 तासानंतर परत हा उपाय करा. याच्याने नक्कीच खोकला थांबायला मदत मिळेल. खोकल्याची कसलीही उबळ तुम्हाला याच्यानंतर येणार नाही. अगदी साधा, सहज करता येणारा हा उपाय आहे. घशामध्ये खवखव होत असेल, घशाचं दुखणं असेल, ते सुद्धा या उपायानं कमी होईल. याच्यासोबतच सकाळी सकाळी मिठाच्या कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून जर त्यानं गुळण्या केल्या तरी तुम्हाला चांगला फरक दिसेल. घशाचा खवखव नसेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, खोकल्याची उबळ असेल, हे या उपायानं निघून जाईल. मित्रांनो, रिस्पेक्ट हेल्थ या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडायला विसरू नका. ही माहिती कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवा. धन्यवाद.